या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। राष्ट्रवादीच्या माध्यमातून कुडाळात 50 खोक्यांचा देखावा तयार करून आरती ओवाळण्यात आली। या प्रसंगी गद्दारांनी घेतला खोका, जनतेला दिला धोका अशी जोरदार घोषणाबाजी करत 40 आमदारांचा निषेध करण्यात आला। आगामी विधानसभा निवडणुकीत सावंतवाडीत शिवसैनिक गद्दारी करणाऱ्यांना गाडून शिवसेनेचा भगवा फडकवणार असा निर्धार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी केलाय। दीपक केसरकर 40 बंडखोरांचे म्होरके आहेत, ते महागद्दार आहेत, ही त्यांची शेवटची टर्म असून यापुढे निवडून येणार नाही असा इशारा मायकल डिसोजा यांनी दिलाय। कणकवलीतील महामार्ग तेलियाळी डीपी रोडवर बसलेल्या विक्रेत्यांवर नगरपंचायत पथकानं कारवाई केली। यात अनेकांकडील माल जप्त करण्यात आलाय। सलग दुसऱ्या दिवशी ही कारवाई करण्यात आली। राजगड किल्ल्याच्या पायथ्याशी संशयास्पद अवस्थेत मृतदेह सापडलेल्या दर्शना पवार या तरुणीची हत्या झाल्याचं समोर आलंय। या प्रकरणी पोलिसांना तिच्या मित्रांवर संशय राहुल हांडोरे असं तिच्या मित्राचं नाव आहे। अमेरिकेतील न्यू जर्सीत स्थायिक असलेल्या नामांकित राणे डेंटल स्पेशालिटीच्या अध्यक्ष डॉक्टर जान्हवी राणे यांना 45व्या मिसेस युनिव्हर्स 2023 या सौंदर्य स्पर्धेत मिसेस युनिव्हर्स गोल्डन हार्ट किताब देऊन सन्मानित करण्यात आलं। एकनाथ शिंदे यांच्या बंडाला 1 वर्ष पूर्ण झालंय। 20 जूनला हा जागतिक गद्दार दिन जाहीर करा असं पत्र खासदार संजय राऊत यांनी संयुक्त राष्ट्र संघटनेला लिहिलंय। राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील भाजपच्या वाटेवर असल्याचा मोठा दावा शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी केला। देवेंद्र फडणवीस सध्या नावडाबाई झालेत असं म्हणत उद्धव ठाकरेंनी फडणवीसांच्या जखमेवरची खपली काढल्याची चर्चा आहे। शिवसेनेच्या विधान परिषदेतील आमदार मनीषा कायंदे यांनी शिंदे गटात प्रवेश केला असला तरी जोपर्यंत ठाकरे गट सभागृहात हरकत घेत नाही तोपर्यंत अंबादास दानवे यांचं विरोधी पक्षनेतेपद शाबूत राहणार आहे। मुंबई मनपा भ्रष्टाचाराची चौकशी होणार आहे, त्यामुळे विरोधकांकडून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जातोय। दरोडा टाकणाऱ्यांनी चोरीची भाषा करणं योग्य नाही असा घणाघात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंवर केला। कळंगूट येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पंचायतीनं हटवण्याचे आदेश दिले होते, यामुळे वातावरण तणावपूर्ण झालं होतं। कोयता गँगकडून पुण्यात मंगळवारी लागोपाठ दुसऱ्या दिवशी गाड्यांची तोडफोड करण्याचा धक्कादायक प्रकार घडलाय। आरोपीची पोलिसांकडून धिंड काढण्यात आली। समृद्धी महामार्गावर आणखीन एक भीषण अपघात घडलाय। भरधाव ट्रक पुलावरून खाली कोसळला, त्यानंतर ट्रकनं पेट घेतला। या अपघातामध्ये दोघांचा जळून मृत्यू झाला। मान्सून पुढे सरकण्यासाठी पोषक वातावरण असल्याचं हवामान विभागाकडून स्पष्ट करण्यात आलंय। दरम्यान 22 ते 24 जून दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे। महापालिकेतील भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी आणि जाब विचारण्यासाठी 1 जुलैला उद्धव ठाकरे गट विराट मोर्चा काढणार आहे असा एल्गार उद्धव ठाकरे यांनी केला। हल्ल्याचं जे कटकारस्थान रचलं गेलंय ते चेंबूरला निलेश पराडकर यांच्या ऑफिसमध्ये रचलं गेलं। ज्या दिवशी निलेश पराडकर यांना अटक होईल त्यावेळेस संजय राऊत आणि सुनील राऊत यांचं कनेक्शन समोर येईल असा दावा मनसे नेते संदीप देशपांडे यांनी केलाय। राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना बालेकिल्ल्याचा झटका बसलाय। काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांच्या परिवर्तन पॅनलनं विखे पाटील पितापुत्रांच्या गटाचा धुव्वा उडवलाय। दाक्षिणात्य सुपरस्टार रामचरण बाबा बनलाय। त्याची पत्नी उपासना केनिडेला हिने एका गोंडस मुलीला जन्म दिलाय। तेलंगणातील भाजप खासदार सोयम बापू यांनी खासदार निधीतील काही फंड हा त्यांच्या मुलाचे लग्न आणि घर बांधण्यासाठी वापरल्याचं समोर आलंय। त्यांनी स्वतः याची कार्यकर्त्यांसमोर कबुली दिली आहे। देशभरात 2025 पर्यंत सर्व ट्रक केबिन एसी करण्याच्या प्रस्तावाला केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी मान्यता दिली आहे। भारताची निर्यात 2022-23 मध्ये तब्बल $276 अब्ज वाढली आहे। केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी याची माहिती दिली आहे। तारक मेहता का उल्टा चष्मा या शोचे निर्माते असित मोदी यांच्यासह एक्झिक्युटिव्ह प्रोड्युसर जतीन बजाज आणि ऑपरेशन हेड सोहेल रमानी यांच्यावर लैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय। आदिपुरुष हा सिनेमा रिलीजच्या 4थ्या दिवशीच बॉक्स ऑफिसवर आपटलाय। रिलीजच्या 4 दिवसात या सिनेमानं 241.10 कोटींची कमाई केली आहे। बजरंगबली हे देव नाही आहेत, ते भक्त आहेत। आपण त्यांना देव केलं कारण त्यांच्या भक्तीमध्ये तेवढी शक्ती होती। आदिपुरुषचे संवाद लेखक मनोज मुंतनशीर यांनी हे वक्तव्य केलंय।
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार. आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.